कृष्णात् कीर्तनगाननर्तनपरो प्रेमामृतभ्यो निधे धीरा धीरजना प्रियो प्रियकरो निर्मत्सरो पूजितो श्रीचैतन्यकृपाभरो भुवि भवो भारावहन्तारको वन्दे रूपसनातनौ रघुयुगो श्रीजीवगोपालको नानाशास्त्रविचारणैकनिपुणो स्वधर्मसंस्थापको लोकानां हितकारिणो त्रिभुवने मान्यो शरण्याकरो राधाकृष्णपदारविन्दभजना नन्देन मातालिको वन्दे रूपसनातनौ रघुयुगो श्रीजीवगोपालको श्रीगौराङ्गगुणार्णवर्णविधवो श्रद्धासमृद्धान्वितो पापोत्तापनिकृन्तनौ तनुभृता गोविन्दगानामृते आनन्दं बुधिवर्धनैकनिपुणौ कैवल्यनिस्तारको वन्दे रूपसनातनौ रघुयुगो श्रीजीवगोपालको त्वक्त्वा तूर्णमशेषमण्डलपति श्रेणिं सदा तुच्छवत् भूत्वा दीनगणेशकौ करुणया कौपिन्नकण्ठाश्रितो गोपीभावरसामृताब्धिलहरी कल्लोळमग्नौ मुहुः वन्दे रूपसनातनौ रघुयुगो श्रीजीवगोपालको कूजत्कोकिलहंससारसगणा कीर्णे मयूराकुले नानारत्ननिबद्धमूलविटपा श्रीयुक्तवृन्दावने राधाकृष्णमहार्निशं प्रभजतो जीवार्थदौ यो मुदा वन्दे रूपसनातनौ रघुयुगो श्रीजीवगोपालको सङ्ख्यापूर्वकनामगाननतिभिः कालावसानीकृतो निद्राहारविहारदीर्घविजितो चात्यन्तदीनौ च यो राधाकृष्णगुणास्मृतेर्मधुरिमा नन्देन सम्मोहितो वन्दे रूपसनातनौ रघुयुगो श्रीजीवगोपालको
कृष्ण श्रील श्रीनिवास आचार्य आणि आदरपूर्वक सह गोस्वामी म्हणजे श्री रूप गोस्वामी, श्री सनातन गोस्वामी, श्री रघुनाथ भट्ट गोस्वामी, श्री रघुनाथ दास गोस्वामी, श्री जीव गोस्वामी आणि श्री गोपाल भट्ट गोस्वामी हांका वंदन करताची. हन्नी सदैव कृष्ण नामाच कीर्तन आणि नृत्यांतू करच्यांतू मग्न असताची. हे भगवत प्रेमरूपी सागरांतू असताची. तांक कोणाल वेरी द्वेष नातील निमित्त त्यांनी धीर आणि अधीर अशी दोन्ही प्रकारच्या जनामध्ये प्रियकर जावन असाची. तांगील सर्व कार्य सर्वांक आनंद प्रदान करतात. श्री चैतन्य महाप्रभूल तांगील वेरी विशेष कृपादृष्टी जालेली आसा. ताजे निमित्त त्यांनी हे भौतिक जगाचे बद्ध जीवांक उद्धार करचेचे म्हणून मूळ कार्यांतू मग्न जावन असाची. अखिल मानव जातीचे कल्याणार्थ शाश्वत भगवत तत्वांचे स्थापन करचे दृष्टिकोनाची वैदिक ग्रंथाचे त्यांनी अभ्यास करून तंत अतिशय निपुण जालेले असाची. म्हणून हे त्रैलोकात तांगेले गौरव केलेले आसा. श्री श्री राधा कृष्णांचे दिव्य सेवेंतू तशीची गोपी भावान सदैव निमग्न जावन असून तांगेल्या चरणांची शरणागती घेवचे हेच योग्य आसा. हांका श्री चैतन्य महाप्रभूले संपूर्ण ज्ञान आशिल्ले निमित्त तांगेल दिव्य गुणाचे वर्णन करच्यांत तांणी प्रवीण जावन असाचे. श्री गोविंदाल बद्दल रचलेले विविध रचनाद्वारे ते बद्ध जीवांक पापकृत्य परिणामापासून कशी मुक्त करचे म्हणून तांणी सांगून दिताचे. दिव्य आनंद रूपी सागराचे नित्यवर्धन कोरून ते अत्यंत निपुण जावन असाचे. शुद्ध भक्ती तत्वाचे ज्ञान दिवन मुक्तीचे मुखापासून जीवांक संरक्षण करता असाचे. त्यांनी ऐश्वर्य जावन असेल तांगेल जीवन तुच्छ म्हूण लेखून सकट त्याग केलेलं आसा. बद्ध जीवांक उद्धार करचे खातीर त्यांनी केवळ कटिवस्त्र धारण करून विरक्त जीवनाचे अवलंब केलेलं आसा. सदैव गोपीचे आणि श्री कृष्ण प्रती असलेले दिव्य प्रेम रस सागरांतू पूर्णपणे त्यांनी डुबून राबताची आणि त्या प्रेम सागरांतू लहरींतू म्हळ्यारी पाळांतू पुन्हा पुन्हा त्यांनी न्हावच्यांतू आनंद घेताची. वृंदावनांतू मधुर कूजन करत असले हंस, सारस, कोकिळा आणि मोर तसले पक्षी भारी हर्ष उल्हासांतू त्यांनी असाची आणि तांगेल्या पायमुळांतू नानाविध रत्न बिखरलेले असाची. असल असंख्य कल्पवृक्ष जावन असेल सर्वांक नटलेले दिव्य वृंदावन धामांतू हे स गोस्वामी श्री श्री राधा कृष्णाल भक्ती करच्यांतू मग्न असाची. बद्ध जीवांक जीवनाचे परमोच्च ध्येय प्राप्त करचे खातीर आणि ते दिवचे खातीर त्यांनी पूर्ण रितीने समर्थ असाचे. त्यांनी प्रत्येक दिवस संख्यापूर्वक नाम कीर्तन आणि ताजे प्रमाण अर्पण करता असताची. हेच प्रकारे त्यांनी तांगेल अमूल्य जीवन व्यतीत करताचे आणि भक्तिमय क्रिया करून त्यांनी तांगेल भूक आणि निद्रेवेरी विजय पाविल आसा. त्यांनी सदैव दीन आणि विनम्र भावांतू राबून भगवंताले दिव्य गुणाचे स्मरण करून तांचे संमोहित जावन असाचे. हन्नी एक पटी राधा कुंडाचे तीरावर असताची, एक पटी यमुना तीरे रस्ताची, तर एक पटी वंशी वटा लागी निवास करून असताची. हन्नी कृष्ण प्रेमाचे भाव विभोर जावन उन्मत अवस्थेत हकड तकड असताची. अशा प्रकारचे जावन कृष्ण भक्तीचे आनंदात जावन मग्न जावन तांगेल मध्ये अष्टविकार प्रकट जाता असता. वृंदावनांतू भारी होडहोड आवाज करून कीर्तन करून देवाले नाम गजर करता असताची की हे वृंदावनेश्वरी, हे राधाराणी, हे ललिता, हे नंदनंदन, तुम्ही सर्वई खंय गेल्लीची? गोवर्धन पर्वतार आसा की तुम्ही, की यमुना तीरार आसाची, की वनात आसाची, खंय आसा पुरा तुम्ही म्हणून तांणी सांगता आसाची. कृष्ण भक्तीचे आचरण करता असताना विहार आदी विविध भाव त्यांनी प्रकट करता असाची. अशी सांगून श्रील श्रीनिवास आचार्य ह्या हन्नी आदरपूर्वक हे स गोस्वामी, श्री रूप गोस्वामी, श्री सनातन गोस्वामी, श्री रघुनाथ भट्ट गोस्वामी, श्री रघुनाथ दास गोस्वामी, श्री जीव गोस्वामी
आणि श्री गोपाल भट्ट गोस्वामी हांकां वंदन करता आसाची. हरे कृष्ण.